हॅलो हाय नमस्कार, कसे आहात सगळे. भाग्यश्रीज व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सगळ्यांचीच आता रक्षाबंधनाची तयारी सुरू झाली असेल, त्यासाठीच आज मी तुमच्यासोबत एक गोड रेसिपी शेअर करणार आहे, ते म्हणजे श्रीखंड. रेसिपी सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बऱ्याच जणांना श्रीखंड आवडतं, म्हणून ते काय करतात की मार्केटमधून श्रीखंड विकत घेऊन येतात. तर असं न करता आज घरच्या घरी एकदम क्रीमी आणि शुद्ध श्रीखंड कसं बनवायचं ते पाहूयात. बाजारातून आणलेल्या श्रीखंडमध्ये भेसळ असण्याची शक्यता असते. तर असं न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरीच मार्केटसारखा श्रीखंड कसा तयार करायचा ते पाहूयात. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळ्यात अगोदर आपण एका भांड्यावरती चाळणी ठेवलेली आहे आणि त्यावरती एक सुती कपडा घेतलेला आहे. सुती किंवा कॉटनचा कपडा असला तरी चालेल. त्यावरती आपल्याला जेवढं श्रीखंड बनवायचं आहे त्या हिशोबाने दही घ्यायचं आहे. हे दही घट्ट बांधून आपल्याला रात्रभर असंच यामधलं पाणी निथळून जावं यासाठी ठेवून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अगदी 2 तास हे दही बांधून ठेवू शकता. फक्त त्यावरती काहीतरी जड वस्तू ठेवायची जेणेकरून त्यातलं पाणी सगळं बाहेर येईल. श्रीखंड बनवण्यासाठी तुम्ही शक्यतो साईचं दही यूज करायचं. जर तुमच्याकडे घरचं साईचं दही नसेल तर मार्केटमधून सुद्धा फुल क्रीम असलेलं दही तुम्ही घ्यायचं. मी बाजारातलंच दही घेतलेलं आहे. फुल क्रीम दही यूज केल्यामुळं आपलं श्रीखंड खूप क्रीमी बनतं आणि चवही छान लागते. मी जे दही यूज केलेलं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. मी नेहमी हेच दही यूज करते. दुसऱ्या दिवशी श्रीखंड बनवायचं होतं म्हणून मी आदल्या रात्री ते दही व्यवस्थित टांगून ठेवलेलं होतं. त्यातलं छान पाणी आता व्यवस्थित निथळून गेलेलं आहे. आता आपण ते दही एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकताय दह्याचा आता घट्टसर गोळा तयार झालेला आहे. यात अजिबात पाणी शिल्लक राहिलेलं नाही आहे. आणि स्पूनच्या किंवा स्पॅच्युलाच्या साहाय्याने ते दही व्यवस्थित सॉफ्ट करून घेऊयात. आपल्यापैकी बरेच जण या स्टेजवरती काय करतात की हे घट्ट झालेलं दही मिक्सर जारमध्ये घेतात आणि मिक्सरमधून ते अगदी 30 सेकंद किंवा 1 मिनिटाच्या आत बारीक करून घेतात, सॉफ्ट बनवून घेतात. पण त्यामुळे काय होतं, त्यातलं तूप रिलीज होत नाही आणि श्रीखंडला एक फ्लेवर येत नाही. म्हणून कधीही हे दही थोडा वेळ लागला तरी हरकत नाही, पण हाताने सॉफ्ट करून घ्यायचं म्हणजे त्यातलं तूप रिलीज होईल. दुसरीकडे एका बाउलमध्ये आपण 1 चमचा दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं केशर ॲड करूयात आणि ते भिजत ठेवूयात. म्हणजे जोपर्यंत आपण दही सॉफ्ट करू तोपर्यंत आपलं केशर छान भिजलं जाईल. केशर भिजायला थोडासा वेळ लागतो. आता तोपर्यंत आपण दह्यामध्ये साखर ॲड करून घेऊयात. मी या ठिकाणी 2.5 चमचे पिठी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यासोबतच मी अर्धा चमचा वेलची जाडसर वाटून तेही यामध्ये ॲड केलेली आहे. वेलचीची पावडर न करता ती थोडीशी जाडसर वाटून घालायची म्हणजे छान चव लागते. आता हे छान एकजीव करून घेऊयात आणि असं स्पॅच्युलाने किंवा स्पूनने दाबून हे दही आपण एकदम सॉफ्ट बनवून घेऊयात. आता थोडी क्वांटिटी आहे म्हणून स्पॅच्युलाने किंवा स्पूनने हे दही सॉफ्ट करता येतं. पण जास्त क्वांटिटी असल्यानंतर तुम्ही स्पूनऐवजी रवीचा वापर करू शकता. पण मिक्सरचा वापर न करता शक्यतो हातानेच दही फेटून घ्या. आता शेवटी त्यात आपण भिजत घातलेलं केसर ॲड करून घेऊयात. जे केसर दुधामध्ये मिक्स केल्यानंतर लगेचच त्याचा कलर चेंज होतो ते शुद्ध केसर नसतं. आणि ज्या केसरचा हळूहळू कलर चेंज होत जातो, म्हणजे ज्या केसरला कलर चेंज करायला खूप वेळ लागतो, ते केसर कधीही शुद्ध मानलं जातं. आता आपण ॲड केलेल्या केशरला आज कलर दिसत नाही आहे, पण हे दही ज्यावेळेस आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू त्यानंतर त्याला हळूहळू कलर आलेला दिसेल. आता आपलं दही छान फेटलं गेलेलं आहे. त्यामध्ये कसलेही लम्स किंवा गाठी राहिलेल्या नाही आहेत. आता हे दही आपण 2 ते 3 तासासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवूयात जेणेकरून आपल्या केशरला छान पिवळसर कलर येईल. तुम्ही पाहू शकताय आता आपलं श्रीखंड किती छान दिसतंय. चवीलाही हे एकदम अप्रतिम आहे. मार्केटच्या श्रीखंडपेक्षा कितीतरी पटीने चवदार आणि शुद्ध आहे.
तर तयार आहे आपलं झटपट बनणारं, घरच्या घरी अगदी कमी वेळेत तयार होणारं श्रीखंड. तर या रक्षाबंधनसाठी तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या गोडधोड रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, पॉझिटिव्ह राहा आणि पाहत राहा भाग्यश्रीज व्लॉग. धन्यवाद.